Start now with the English poem 1, 5th standard. Okay, Balbharti. Poem name is What a Bird Thought. What a Bird Thought. Okay. तर ह्या पोएममध्ये काय आहे, तुला काही आयडिया आहे का? तू सांग बरं तुझी आयडिया काय आहे. तू एकदा वाचली आहेस ना, दीदीने शिकवले. काय आहे त्याच्यामध्ये? Yes, I will explain. येस टेल मी. एक बर्ड असतो, तो अंड्यात राहतो छोट्याशा. द ब्लू शेल. हां त्याला वाटतं तीच त्याची सर्कलची दुनिया आहे. हां तर त्याला वाटतं की त्याची सर्कलची दुनिया आहे. मग तो अंड्यातनं बाहेर येतो. तो त्याच्या ह्याच्यामध्ये राहतो, शेलमध्ये. शेलमध्ये. शेल. तर मग त्याला वाटतं तीच त्याची दुनिया आहे. हां मग त्याला ते मोठे मोठे, आता तो जन्मला की ते पंखे येतात. आणि मग त्याला आपलं मग तो उडायला लागतो. आणि मग त्याला वेगवेगळे ट्रीज वगैरे दिसतात. ट्रीज दिसतात. आणि मग त्याला वाटतं तीच त्याची दुनिया आहे. आणि मग त्याला नंतर ते वाटतं की ते सगळं ग्रीन ग्रीन आहे. मग त्याला वाटतं तीच त्याची दुनिया आहे. मग त्याला असं वाटतं की मी आंधळा झालोय, सगळं ग्रीन ग्रीन दिसते. नाही नाही, असं काही नाही आहे. थोडं बरोबर आहेस. तो आंधळा झाला वगैरे असं काही नाही. चल आपण आता शिकूया. फर्स्ट स्टँजामध्ये काय आहे? आय लिव्ह फर्स्ट इन अ लिटिल हाऊस अँड लिव्ह देअर व्हेरी वेल. द वर्ल्ड टू द मी वॉज स्मॉल अँड राऊंड अँड मेड ऑफ पेल ब्लू शेल. मग काय म्हणाले ते? आय लिव्ह फर्स्ट इन अ लिटिल हाऊस. आय लिव्ह म्हणजे काय? मी जगलो. कुठे राहिलो? फर्स्ट इन अ लिटिल हाऊस. कुठे? छोट्याशा घरात. पण छोटंसं घर म्हणजे एका बर्डसाठी काय असतं? बर्ड कुठून येतो? एगमधून येतो, बरोबर. तर ममा बर्ड काय करते? एक शेलमध्ये त्यांना ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये ते जन्म घेतात आणि हळूहळू त्याच्यावर बसून, म्हणजे ती अशी पूर्ण काय वजन नाही, पण त्यांची बॉम्ब मिळाली पाहिजे असते ना बर्ड शेलला. त्याच्यामुळे काय होतं, ते बेबी पूर्ण छान वाढतं. त्यांचं छान मोठं होण्यासाठी मम्मा त्याच्यावर बसलेली असते एग्जवर. ठीक आहे. प्रत्येक ॲनिमलचं लाईफ सायकल खूप वेगवेगळं आहे. जसं आपण आपल्या ह्युमन बिंगचं कसं आहे, मम्मा 9 मंथ्स बेबीला ठेवते की नाही स्टमकमध्ये, तसं ही मदर मम्मा एग्समध्ये आपले बर्ड्स ठेवलेले असतात. त्याच्यामध्ये ते हळूहळू एग्स फुटणार असतात. शेल म्हणजे काय? ते वरचं जे कवर असतं एग्सचं, त्याला काय म्हणतात? शेल. ठीक आहे. ते बेबी, आता ही पोएम आहे ना एका बर्डच्या थॉटवर आहे. थॉट म्हणजे एक विचार. तो काय विचार करतोय तो बर्ड की मी आय लिव्ह फर्स्ट, मी कुठे जगलो? की मी एका छोट्याशा घरात जगलो. अँड लिव्ह देअर व्हेरी वेल, पण जिथे राहिलो तिथं खूप छान राहिलो, बरोबर. लिव्ह व्हेरी वेल. वेल म्हणजे हां, वेल म्हणजे काय? खूप छान. व्हेरी वेल म्हणजे खूप छान, अति छान राहिलं तो, असं तो म्हणतोय. द वर्ल्ड टू मी वॉज स्मॉल अँड राऊंड अँड मेड ऑफ पेल ब्लू शेल. मग राऊंड होतं म्हणजे एगचं कवर कसा असतो? गोल असा ओव्हल शेपमध्ये असतो की नाही एग. ते कुठल्या कलरचं होतं? पेल ब्लू म्हणजे असा हा खालचा जो लाईट ब्लू कलरचा आहे ना. आता बर्डचा कलर प्रत्येकाचा ब्लूच असतो असं नाहीये. भरपूर वेगवेगळे कलर्सचे शेल्स असतात, वेगवेगळे प्रत्येक बर्डचे वेगवेगळे. व्हाईट, हां बरोबर, असं नाही, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. ठीक आहे. पण ह्या बर्डचं कसं आहे? ब्लू कलरचं पेल ब्लू शेल. पेल म्हणजे लाईट कलरचा असा ब्लू. ठीक आहे. त्या कलरचं. हां, त्या शेलमध्ये तो काय म्हणला? मी जगलो, मी छोट्याशा घरात होतो. ते कसं होतं? राऊंड होतं. आता राऊंडमध्येच असतं ना, पूर्ण पॅक असल्यावर एकचं कसं वाटतं? पॅक केल्यावर त्याला राऊंड वाटतो. आणि मेड ऑफ पेल ब्लू, त्याचा कलर काय होता शेलचा? ब्लू शेल होतं. शेल म्हणजे अंड्याचा वरचा कवर, एगचा वरचा कवर. ठीक आहे. मग आता काय होतं? बर्ड परत दुसरा विचार काय करतो? आय लिव्ह नेक्स्ट इन टू लिटिल नेस्ट. नेस्टमध्ये कसं काय? आता बर्ड जे असतं ते शक्यतो कुठे राहतं? झाडांवर, ट्रीजवर, बरोबर की नाही. ते आपल्या घरात नेस्ट बनवतात का? फार क्वचित. पण 99% ते कुठे असतात? ट्रीजवर. ट्रीजवर म्हणजे एका झाडाच्या फांदीवर वगैरे जाऊन छानपैकी ते आपलं घरटं, नेस्टला काय म्हणतात मराठीत? घरटं बांधतात काटाकुटकांचं. आणि त्या नेस्टमध्ये मम्मा बर्ड काय करते? एग्स ठेवते आणि त्याच्यावरती बसत असते. म्हणजे त्याला वॉर्ममुळे बेबीला छान ग्रो होतात त्याच्यामध्ये. आणि पर्टिक्युलर टाईम नंतर जो पिरियड ऑफ टाईम असेल ते झालं की आपोआप ते शेल तुटतं, कवच तुटतं आणि त्याच्यातून छान बेबी
बर्ड बाहेर येतं. मग ह्या बर्डचं कसं झालं, तो इतके दिवस त्या गोल शेलमध्ये होता, त्याच्यामुळे त्याला वाटलं ही दुनिया खूप राऊंड आहे आणि तेवढीच आहे, पण सुंदर आहे, छान आहे. पण जेव्हा तो एक शेलमधनं बाहेर येतो त्याचा टाईम झाल्यावर, तो कुठे असतो, नेस्टमध्ये. कारण का मम्मा एक कुठे ठेवते, नेस्टमध्ये, बरोबर. मग नेस्टमध्येच आहे आणि त्या नेस्टमधून तो अंडं असं फुटून बाहेर येतं. तर तो बर्ड कुठं असणार आहे, नेस्टमध्ये. मग तो बघतो, आय लिव्ह नेक्स्ट इन टू लिटिल नेस्ट, आय लिव्ह नेक्स्ट इन अ लिटिल नेस्ट, नॉर नीडेड एनी अदर. नॉर नीडेड म्हणजे मला दुसऱ्याची गरज होती का, नाही. आय थॉट, मग त्या बर्डनी काय विचारलं का, आय थॉट द वर्ल्ड वॉज मेड ऑफ स्ट्रॉ. मग प्रत्येक ठिकाणी काटे कुटके होते ना, स्ट्रॉ वगैरे, त्याचाच वर्ल्ड बनलंय का असं त्याला वाटतं. तो त्याचं इमॅजिन करत असतो. बेबी असल्यावर काय, अरे हेच का, जे दिसतं त्याच्यावरच आपण ट्रस्ट करतो ना, अरे हेच का, अरे हेच का. जे तो अंड्यामध्ये होतं त्याला वाटलं की शेल म्हणजेच त्याचं वर्ल्ड, ठीक आहे, दुनिया त्याची. नंतर तो नेस्ट त्या एगमधनं बाहेर आल्यावर, अरे ही नेस्टच म्हणजे माझी दुनिया. कारण का ते स्ट्रॉ वगैरे सगळे काटक्या कुटक्यांचं नेस्ट बनलेलं असतं. त्याला वाटतं की अरे हेच माझं वर्ल्ड आहे. अँड कवर्ड बाय माय मदर. कारण का मदर काय करते, आपल्या बेबीला तिच्या पंखामध्ये, हे जे विंग्स आहेत, हे जे पंखामध्ये छान असं कवर करून ठेवते, बरोबर. त्याच्यामुळे बेबीजला आराम. तुला कसं आपण कुशीत घेतो, तू म्हणतो मम्मी कुशीत घे, ते कुशीत घेते. मम्मा काय करते, मम्मा बर्ड आपल्या बेबीजला प्रोटेक्ट करते. आणि मग तिकडे बाळ असतं, त्याच्यावरती अशी मम हे असतं, मग ती जवळ घेते. मग ते थोडंसं अंड्यातनं बाहेर आलं की त्यांना कुशीत घेते, पंखाखाली आपल्याशी जवळ ठेवते. आपण कसं हगी करून बसतो तसं. अँड कवर्ड बाय माय मदर. त्याला वाटलं आता हीच माझी दुनिया, बरोबर. फर्स्ट स्टॅन्झामध्ये काय वाटतं की तो एक शेलमध्ये असतो, म्हणजे त्याचं लिटिल हाऊस आहे, ते खूप छान आहे, तेच माझं वर्ल्ड. नेक्स्ट तो जेव्हा अंड्यातून शेलमधून बाहेर येतो त्याला दिसतं काय, नेस्ट, म्हणजे ते नेस्ट दिसतं. मग तो म्हणतो मला दुसरं अजून कशाची गरज नाही आणि माझी दुनिया हीच, स्ट्रॉ काटक्या कुटक्यांची, आणि माझ्या मम्मीनी ते कवर केलेली. मग नंतर थर्ड स्टॅन्झामध्ये काय बघ, वन डे आय फ्लटर्ड फ्रॉम द नेस्ट. फ्लटर्ड म्हणजे काय, उडलं. तो पंख झटकून असा तडतड करून फडफड करून उडला, बरोबर की नाही. कारण का पक्षी आहे, बर्ड आहे. बर्ड म्हणजे काय, उडणारच. तो फ्ली होणारच ना स्कायमध्ये. आपण कसं पाय, लेग्स आहेत आपल्याला, आपण चालणार, आपण उडायला जातो का, आपल्याला विंग्स आहेत का उडायला, नाही. तर बर्ड आहे, तो ब्लड फ्लटर करून नेस्टमधून उडाला, बरोबर. टू सी व्हॉट आय कुड फाइंड. तो बघायला की काय मला भेटतंय, बरोबर. आय सेड द वर्ल्ड इज मेड ऑफ लिव्ज. मग काय होतं, तू इथं आता हे सपोज हे ट्री आहे, ह्याच्यावर तो असेल, इथून ते नेस्ट असेल, इथून तो पंख थोडा मोठं झालं की उडायला लागतो. नाहीतर मम्मीच त्याला खाऊ घेऊन येत होती ना, आपली चोचीमधून खातात हे त्यासून, त्याच्यामधून मम्मा त्यांना खायला आणते. पण काय होतं ना, आता मोठा झाला तर उडायला लागला, बरोबर. मग तो फ्लटर करून नेस्टच्या बाहेर जातो. तो बघतो काय, द वर्ल्ड इज मेड ऑफ लिव्स. काय होतं ना, हे नॉर्मली असं जंगल टाईप्स किंवा ट्रीजमध्येच बसलेले असतात ना. मग उडल्यानंतर त्याला काय दिसतं, सगळीकडे ग्रीन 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 ग्रीनच दिसतं, हो की नाही. मग त्याला असं वाटतं की अरे हे वर्ल्ड आता लिव्सचं बनलंय. कशाचं बनलंय, लिव्स. आय हॅव बीन व्हेरी ब्लाइंड. तो म्हणतो अरे मला काही दिसलंच नाही. ब्लाइंड म्हणजे काय, आंधळा. तो आंधळा झाला नाहीये, पण त्याला असं वाटतं की अरे मी हे जे पाहिलंच नाही, हे मी पाहिलंच नाही, हे आहे असं त्याला वाटतं, बरोबर. मी ब्लाइंड होतो की काय असं त्याला वाटलं. आय हॅव बीन व्हेरी ब्लाइंड. तो म्हणतो नाही, मी काय माझे डोळे झाकलेत का. आपण म्हणतो ना काय आंधळा झाला का, पण ते काय खरं आंधळा असतो का, नाही. अरे तुला दिसलंच नाही म्हणून म्हणतो आपण. मग त्याचं म्हणणं तेच आहे, अरे मी काय ब्लाइंड होतो का, मी काय आंधळा होतो का, मला ही दुनिया दिसली नाही, मला हे लिव्स दिसले नाही, मला हे ट्रीज दिसले नाही, हो की नाही. असं तो बोलतोय. आता लास्ट स्टॅन्झामध्ये काय आहे, ॲट लास्ट आय फ्ल्यू बियॉन्ड द ट्रीज. मग तो फ्ल्यू म्हणजे आकाशात उडाला, ह्या झाडांच्या पलीकडे गेला, कळलं. अँड सॉ द स्काय सो ब्लू. आणि नंतर उडता उडता बघितलं, अरे हे तर ब्लू स्काय आहे, बरोबर की नाही. अँड सॉ द स्काय सो ब्लू. नाव हाऊ द वर्ल्ड इज रिअली मेड आय कॅनॉट टेल, कॅन यू. तो म्हणतो अरे बापरे, अरे हे ट्रीज मला वाटलं, मी जेव्हा शेलमध्ये होतो शेल वाटला, मी नेस्ट होतो तेव्हा मला नेस्ट वाटलं, मी मम्माच्या कवरमध्ये होतो मला मम्मीच वाटायची फक्त दुनिया. मग नंतर मी थोडासा उडालो तर मला बाजूला दिसलं, मी थोडासा नेस्टच्या बाहेर आलं की अरे हे ग्रीन ग्रीनच दिसतंय, सगळी झाडं दिसतात ना, म्हणून त्याला वाटलं ग्रीन. आणि मी जेव्हा पूर्णपैकी उडून भरारी घेतली, उडून गेलो ट्रीजच्या इकडे तिकडे, तर मला अख्खं स्काय दिसलं, हे सगळं ब्ल्यू स्काय.
तर तो म्हणतोय आता आपल्याला काय, नाव हाऊ द वर्ल्ड इज रिअली मेड. तो म्हणतो अरे बापरे, हे असं आहे का, मग हळूहळू मला ह्या गोष्टी कळत आहेत, नक्की काय मग अजून, असं तो म्हणतोय. आय कॅनॉट टेल यू, कॅन यू, मी तर नाही सांगू शकत आहे नक्की अजून वर्ल्ड कशा कशाचं बनलं आहे. जसं जसं तो बघेल, जसं जसं त्याला कळेल, तेव्हा तो म्हणणार की अरे हे असं आहे, हे असं आहे. म्हणून काय, बेबी असतो आपण, तुम्ही लहान आहात बरोबर की नाही, तुम्ही लहान किड्स आहात, तुम्हाला माहीत नसतं की अरे हे पुढे असं असतं. आम्ही जे सांगतो मोठे लोक की अरे नाही शौर्य, हे असं आहे, मोठ्यांना सगळ्यांना एक्सपिरियन्स आलेला असतो की नाही. जसं तो त्या नेस्टमधून बाहेर येईपर्यंत काही पिरियड गेला असेल, तसं तुम्ही अजून मोठं व्हायला वेळ लागणार की नाही. तसंच आम्ही पण लहानाचे अजून मोठे झालो की नाही, मग आम्हाला जास्त एक्सपिरियन्स, आमच्यापेक्षा अजून मोठ्या लोकांना, ग्रँडफादर्सला, ग्रँडमदर्सला, पॅरेंट्सला अजून एक्सपिरियन्स. असं असतं, जेवढी आपण वर्ल्ड बघू तेवढं आपल्याला समजतं की नक्की वर्ल्ड कसं आहे. तो म्हणतोय मला तर समजतंय हे असं आहे आणि हे वाटतंय मला की हाऊ द वर्ल्ड इज रिअली मेड, बट कॅन यू टेल यू, आय कॅनॉट टेल, मी नक्की सांगू नाही शकत मग आता हळूहळू काय आहे ते, पण तुम्ही सांगू शकता का, असं त्यांनी विचारलं आहे. ठीक आहे. तो ओव्हरऑल कन्क्लुजन काय आहे, एक बर्डची पोयम आहे, जो पहिला शेलमध्ये असतो, शेलच त्याची वर्ल्ड वाटते त्याला, नंतर शेलच्या बाहेर येतो, त्याला नेस्टच वाटते, मग नेस्टच्या बाहेर थोडंसं डोकं होतं, बघतो तर ग्रीन झाडच आहेत, त्याच्यामुळे ग्रीन लिव्हजच त्याची वर्ल्ड आहे. मग त्याला असं वाटतं की मी अरे इतकं पाहिलंच नाही, मी काय ब्लाइंड होतो की काय. नंतर जेव्हा तो उडायला लागला तेव्हा दिसतं की स्काय सगळा ब्लू आहे, अरे स्काय आहे, सगळं आहे. तो म्हणतो नक्की मला कळते की हाऊ द वर्ल्ड इज रिअली मेड. ठीक आहे, आय कॅनॉट टेल, कॅन यू, असं तो विचारतो. कळलं. हे आहे पोयम व्हॉट अ बर्ड थॉट. समजलं. येस.